नमस्कार, मी तुम्हाला आपल्या बागेतल्या छोट्या झाडांना खत घालण्याची एक सोपी पद्धत दाखवणार आहे। जनरली आपण काय करतो की हे आंब्याचं झाड आहे, हे आता 7-8 वर्षाचं आहे। आपण याला खत घालताना इथे रिंग मारतो, जनरली आपण रिंग मारतो आणि त्या रिंगमधली माती काढतो आणि तिथे कंपोस्ट टाकतो किंवा जे खत घालायचं ते टाकतो आणि मग आपण ती रिंग बुजवतो। अशा पद्धतीने आपण झाडाला कुठल्याही खत घालतो। पण आमच्याकडे साधारणतः जेव्हा पावसाळ्याचा वेळ असतो आणि खत घालायची वेळ असते तेव्हा शेतातली कामं चालू असतात आणि त्यामुळे आम्हाला लेबर मिळत नाही। आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या एका झाडाला खत घालायला जवळपास अर्धा तास लागतो। तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा आपण चर मारतो तेव्हा आपण तिथली माती हलवतो, जी नॅचरली कंपोस्टिंग होऊन त्याच्या लीव्ह शेड होऊन बनलेली असते आणि ती माती हलवल्यामुळे पाऊस खूप पडला आणि आता जसा हा उतार आहे तशाने ती वरची माती वाहून जाते जरी आपण ती भरली तरी, आणि ते आपलं एक प्रकारचं नुकसान आहे। तर हे थांबवण्यासाठी छोट्या झाडांना खत घालण्याची एक सोपी पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवतो। त्याच्या बाजूची जी कॅनोपी आहे, कॅनोपी म्हणजे पानं जिथपर्यंत आलेली आहेत, पसरली आहेत, त्याच्या एक्झॅक्ट खाली आपल्याला खत घालायचं आहे। म्हणजे आता दिलीपने जिथे त्याचा फावडा ठेवला आहे तिथे आपल्याला खत घालायचं आहे। तर तिथली थोडी जागा आपण साफ करून घेतो, अगदी थोडीशी। बघा, ह्या झाडाची जी टोटल कॅनोपी आहे ती तिथे संपते, म्हणून तिथे आपण थोडंसं करवडून घेतोय। आता या ठिकाणी आपल्याला पहारीने एक होल करायचा आहे आणि तो जितका रुंद करता येईल तेवढा करायचा आहे। जास्त खोल नको जायला, फक्त 1 फूट जरी खोल गेला तरी खूप झालं। अगदी थोडासा खड्डा करायचा आहे। तसंच त्याच्या थोडंसं पुढे जाऊन दुसरा एक खड्डा करायचा आहे। पावसाळ्यामध्ये जमीन ओली झाल्यामुळे हे खड्डे सहज करता येतात आणि याच्यामध्ये आपण फारशी जमीन हलवत नाही आहे किंवा डिस्टर्ब करत नाही आहे। तिथला मायक्रोफ्लोरा, तिथली जी काही इकोसिस्टम आहे ती आपण जास्त डिस्टर्ब करत नाही आहे। हे असे आपण खड्डे करून घेतो। 1 फुटापेक्षा जास्त खाली जायची गरज नाही आहे, कारण ह्या झाडांची जी पांढऱ्या मुळे असतात, रूट झोन आहे तो ह्या कॅनोपीच्या एंडपर्यंत आलेला असतो, त्यामुळे तिथेच आपल्याला त्यांना खत घालायचं असतं। आता या ठिकाणी आपण हे 2 प्रकारची खतं आणलेत। हे आहे आपलं शेणखत आहे, 1.5 वर्ष कुजवलेलं, आणि हे कोंबडी खत आहे, म्हणजे कोंबडीचं शीटचं खत आहे। आणि हे आपण दोन्ही समभागात मिसळणार आहोत आणि ते मिक्स करून मग आपण त्या ज्या आता होल्स केलेत आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत। आता हे मिश्रण आपल्याला ह्या होल्समध्ये टाकायचं आहे। आणि मग ते बाजूच्याच मातीने थोडंसं कव्हर करून टाकायचं आहे। आता आपण जे बघितलं त्याच्याप्रमाणे आपण त्याला खत घातलेलं आहे। या पूर्ण खत घालण्याच्या प्रक्रियेला 10 मिनटं लागलेली आहेत आणि हे आमच्याकडचं सगळ्यात मोठं झाड आहे, बाकी सगळी झाडं याच्यापेक्षा लहान आहेत। आता ह्या झाडाभोवती आपण जवळपास 10 खड्डे केले छोटे छोटे आणि त्याच्यामध्ये 2-2 मूठ टाकलेलं आहे। याच्यामध्ये खत जे आपण घालतो
ते जोर खत असलं पाहिजे. म्हणजे एकतर कोंबडीचं खत असलं पाहिजे, लेंडी खत असलं पाहिजे किंवा मग मासळीचं खत असलं पाहिजे. नुसतं साधं कॉम्पोस्ट पालापाचोळ्याचं बनवलेलं घालून झाडाला एवढा फरक पडत नाही. पण आपण जे आता शेणखत आणि कोंबडी खत मिक्स केलं, तसंच मासळी खत पण घालू शकतो किंवा लेंडी खत पण घालू शकतो. असे स्ट्रॉंग खतं जर आपण घातले तर त्या झाडाला फरक दिसतो. लहान झाडांना हे अतिशय उत्तम प्रकारे लागू पडतं आणि तुम्हाला 4-5 दिवसातच यात फरक दिसतो. जी झाडं ज्यांची कॅनोपी खूप मोठी झालेली आहे, ज्यांचे रूट्स खूप पसरलेले आहेत, त्यात फारसं काही असं करू शकत नाही. पण ज्या झाडांना टॅपरूट आहे आणि ज्यांचे रूट झोन आपल्याला माहिती आहे की कॅनोपीपर्यंत रूट झोन आलेला आहे, त्या एक्झॅक्ट रूट झोनच्या टोकाला आपण हे खत घालायचं. त्यामुळे ते लगेचच झाडाला मिळतं. बाकीचे तण असेल त्याने काही फारसं तणाला फायदा होत नाही, झाडाला त्याचा फायदा होतो. 10 मिनिटापेक्षा कमी वेळात झाड हे संपतं आणि आपली टोटल जी खत घालण्याचा टाईम आहे आणि लेबर आहे ते थोडंफार वाचतं. आता हे फणसाचं झाड आहे, हे 3 वर्षाचं आहे आणि ह्या छोट्या झाडाला पण आपण त्याच पद्धतीने खत घालून दाखवणार आहोत. आता दिलीप जरासं आजूबाजूचं साफ करून घेतोय. थोडी आपण झाडाखालची जागा साफ करून घेतली. जसे आपण आंब्याच्या खाली खड्डे केले होते तसेच इथे पण करायचं. जिथे कॅनोपी संपते तिथे एक्झॅक्टली खाली आपल्याला खड्डा मारायचा आहे. म्हणजे इथे जमीन खूप ओली असल्यामुळे खड्डा आपसूक बनतो. त्यात काय फारसे श्रम घ्यायला लागत नाही. फक्त तो खड्डा जास्त खोल न करता रुंद करायचा असतो. आता ह्या झाडासाठी 5 खड्डे पुरेसे आहेत. खड्डा बऱ्यापैकी रुंद करून घेत आहे दिलीप, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला त्यात खत टाकता येईल. हे मगाशी आपण केलेलं मिश्रण आहे, जे कोंबडी खत आणि शेणखताचं आहे. ते हेच मिश्रण आपण त्या खड्ड्यांमध्ये टाकणार आहे आणि तो खड्डा हातानेच बुजवून टाकायचा. या पूर्ण झाडासाठी आपल्याला अर्धा बकेट खत लागलेलं आहे. तुम्हाला जर सर्व बाजूंनी खड्डे घालणं शक्य नसेल, अगदी तीव्र उतार असेल, तर त्याच्या वरच्या बाजूला म्हणजे स्लोपच्या विरुद्ध दिशेला आपण जास्तीत जास्त खड्डे घ्यायचे आहेत आणि तिथे खत घालायचं आहे. या सगळ्या प्रोसेसला तुम्ही बघाल की 10 मिनटापेक्षा कमी वेळ लागलेला आहे. पण ही पद्धत जी आहे ती फक्त छोट्या झाडांनाच त्याचा इफेक्ट चांगला दिसतो. तुम्ही फोटो काढून कंपॅरिझन करू शकता. ज्या दिवशी खत घालाल त्या दिवशीचं झाड आणि 5 दिवसानंतर कसं दिसतंय त्याचं झाड. फक्त हेच आहे की याला हे खत घालण्याचा प्रकार पावसाळ्यात करायचा आहे, जेव्हा त्याला पाणी लागलं पाहिजे झाडाला हे खत देऊन झाल्यावर.